शेतामध्ये पिकवलेला घेवडा आहे बघा. इकडे ऑडियन्स पळून जाते बघा. मैत्रिणी आलाय ना, येणं जाण्या रवाची त्याची सोय असते ना. झाले अशी गाय. तुला काय आवडतं असं खायला? काय आवडतं? चपाती भाकरी. आपला 40 वय तर आपण तिथं पडलो तर हाड मोडतंय. हे बघा ब्रँड किती आहे ते बघा. जास्त नको ते टोपाचे, ती काला पडल ते सगळं वरती. तुम्हाला सगळं खाऊन दाखवते. बापरे बाप. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. वड्यांचा पीठ आहे ना, हा आता आपण उकळी घेतली पाण्याला, त्याच्यात मीठ टाकला, गूळ टाकला, पाणी टाकला एक तांब्याभर, आणि थोडा गूळ टाकला आणि मीठ टाकला, आणि ते टाकून आता हा पीठ टाकला. आता ही उकळी आल्याच्या नंतर तो आपण असा घाटतो. कालचा पीठ घातला ना, भाकरीला कसं उकळून घेतो तसा हा उकळ घेऊन पीठ तयार केला. हा तांदळाचंच पीठ आहे ना? हा तांदळाचंच पीठ आहे. तांदळाचे पीठ वडं होतात, लाडू होतात, पुऱ्या होतात. आता गॅस बंद केली. हा पीठ आता आपण घेतला वड्यानं. हलत तर पीठ आपण मलताना ते हलत त्याच्यात मिक्स होतं. आपण भाकरीचा पीठ जसा मलतो ना तसाच वड्यांचा पीठ मलाचा. तर हे आता असा पीठ मळून घेतलं ना, काय आपला भाकरीचा मलतो ना असंच नरम मलाचा, आणि जरासं गोडे त्याच्यावरती ओलाचं. नंतर मी ओलून कशामध्ये पण जेवणामध्ये असू दे, खाण्यामध्ये असू दे, कामामध्ये असू दे, कुठे जाऊ दे घाबरतात. चहा गरम करायला ठेवला. ही आपली माझी मैत्रिणी आलाय ना, येणं जाण्या रवाची चहाची सोय असते ना. ती कुठं जायचं असेल तर ती दिसली का तिला हात म्हणणार आणि तू चहा देणार. आपल्याकडे काय आहे देवाला, बरोबर आहे ना. माणसाला का माणूस ती जोडायला टाइम लागते. टोपे दोन येतील, टोपे दोन येतील, टोपे येऊ तिथून. मी चहा घ्यायला बोलवली. ती तिथं होती ना सरकर, काठी तोरत होती अशी काटेरी बोरीचं शेवट. काल घेतला होता वाजा तुम्ही डोक्यावर तिकडं. हा ते तसली काठी तोरत होते. ही नव्हती ती दुसरी करायला ते माणसं लागतात ते काट्याड्या. हे असं गोळ बनवून दिला तर मला. बंद्र्यांनी आली होता. कोण? बंद्र्यां चालू आम्ही. हा चल आलू. हे बघ झाले अशी गाय. तेलाला उकलेली काही आपण त्याच्यात वडे सोडायचं. तयार झालाय. आपण आता ह्याच्यात तेलात सोडतो. आता तेलात सोडायचं. वरती आहे तांदळाच्या पिठाचं वडं. तिथली हे पण मस्त आहे, म्हणजे अशी माणसं आहेत ना, माणसं. हे आमच्याकडे हा गावठी खाना आहे ना, हा याला काही भय होणार नाही. कधी पण काही खाऊ, तो आलणे असू दे, खार असू दे, कसा आहे पचके असो, त्याच्यात मीठ असो किंवा मसाला असो तर तसाच खायचा. त्याला काय नाही होईल. मग त्याची बॉडी कशी स्ट्रॉंग म्हणते बघा, काय प्रॉब्लेम नाही. हा त्याच्यामुळे हे सगळं आपल्या अंगाला लागू पडतं. आता तू इथे काय टेस्टिंग करतेस? वडे पण एवढे म्हणजे सुंदरच झाले आहेत.
असे तुम्ही पण बनवा तांदळाच्या पिठाचे वडे. आता वडे आपले तांदळाच्या पिठाचे वडे बनवले आणि हे आता वडे झाल्याच्या नंतर आपण जो शेतीला भात पिकवतो तांदूळ पॉलिशला जातं ना त्याचा कुंडा निघतं. कुंडा त्याची पण आपण भाकरी बनवू शकतो कुंड्याची, कारण ती भाकरी आपल्याला आयुर्वेदिक सारखी वाटते खायला. कारण पहिले कुंड्याची भाकरी नाही खायची. जुनी माणसं कुंडाच खाईत होती आणि ढेबरा बोलतात, म्हणजे ती बारकी गाळीची कणी निघते ना तसा ढेबरा करायचं. तो ढेबरा आणि ती कुंड्याची भाकरी खायची. त्यांना ही भाकरी वडे हे जुनी माणसाला माहिती नाही. हा पदार्थ माहितीच नव्हता अजिबात. त्यांच्यामुळे त्यांचं वय किती म्हणून त्यांची हाडा 100-80 वर जातो. आता लोक 40 वर्ष पण टिकत नाही. हो आपल्या वयात त्यांना आजार नाही कधी काहीच नाही. ते काय पण खायचे ना अशीच कणेरी कारण त्यांनी जास्ती कणेरी खाणार तांदळाची ती कणीची आणि पहिले भाताला पहिली पॉलिश नव्हती, असा कच्चा काढून आणायचा. आणि पहिला भात होता तो आता हा व्हरायटी बदलली. आता पहिला राता असायचा म्हणजे लाल तांदळाचा भात जेवायचे लोक. कोंड्याची भाकरी एकदम कोंड्याची भाकरी बनवणार ती बारीक कणी निघते ना बाजूला सफेद कणी निघायची ती आसरी कणी असली ना तरी तिचा तो ढेबरा बनवणार, त्याच्यावरती पानं लावणार, त्याच्यावरती राखाडी ठेवणार, असा तो चुलीवर ढेबरा करणार. आणि तो ढेबरा कणेरी आणि ती ढेबरा कणेरी आणि ती कुंड्याची भाकरी खाऊन त्या माणसांची ही हाडा आहेत ना ती ठसर झाली. तशी आपली हाडा कशी झाल्यात बाणर कोंबडी झाली. भात कसा तेवढे पुरत असतात. आता ते कुंडा बिंडा ते पॉलिश केलेले तर मशीन वगैरे घालतात ना. मशीनच घालतात. तो पण आता किती महाग ते मशीन कसं दूध वाढतं त्यांनी. मग तेवढं दूध वाढतं म्हणून मग ते आपलं त्यांची मशीनची कुंडा खाऊन ती बॉडी बघ कशी होते. मग ते माणूस खातो तेव्हा 80-90 त्यांचे वय झाले असल्यामुळे त्यांना काही रोग पण नाही कसला. त्यांना व्यवस्थित चालता पण येते. आणि आपला 40 वय तर आपण तिथं पडलो तर हाड मोडतंय. आणि आपल्याला आता 20 वयापासून किंवा 10 वयापासून आपल्याला चष्मा लागतो. त्यांना 80-90 वर्ष झाली त्यांना चष्मा लागत नाही. मेन म्हणजे असं आहे. आता नाश्ता करून आपण परत एका घरी जाणार आहे. काही नाही आवडतो. घेवडा मटरची भाजी आहे. त्याच्यामध्ये तो कांदा कटिंग केलाय, खोबरं आहे, टॅमॅटो आहे, कोशिंबीर आहे आणि बाकीचे मीठ मसाला आणि तेल वगैरे. आणि घेवडा मटर म्हटलं तर आपला मुंबईचा घेवडा नाही, त्यांचं स्वतःच्या शेतामध्ये पिकवलेला घेवडा आहे. बघा इकडे ऑडियन्स पळून जाते बघा. चूल पेटवण्यासाठी ती लाकडं बिकडं बघ, लाकडं एकदम लाकडं भरून ठेवतात अशी. आणि ते कंपाऊंड पण ते स्टोरेज पण लाकडाचंच आहे बघ. ही लाकडं असतात आता ते बाहेर काढले जातात. पहिले आतमध्ये असतील आता ती बाहेर काढली पाहिजे. आणि इस्तू जर विजाली ना तर ते आपल्याला फूक मारण्यासाठी पेटवण्यासाठी फुकणी फुकणी फूक मारण्याचं पेटते. जिरा टाकला थोडासा, राई टाकली थोडीशी, हिंग पावडर थोडी टाकली. तो कांदा आहे ना तो तडतडीत असेल तर थोडासा तो आवडला पाहिजे, थोडासा भाजला पाहिजे. तो गरम झाला का तो मेला का त्याला टेस्ट जास्त येते. हे तुमचं नाव सांगा आम्हाला. आता त्याच्यामध्ये मसाला टाकतो. आपल्या घरातला लाल मसाला ना. लाल मसाला. त्याच्यात थोडीशी हळद टाकली तर हळद टाकून सगळं मिक्स केलं. आता हे घेवडा टाकतो. घेवडा पण एकदम ताजा हिरवागार. काय नाव आहे तुझं? सोहम. आणि तू दुसरा कुठे गेला? आई तुमचं नाव काय हो? आई पण पळाले. आता हा तुम्ही जाडा मीठ टाकताय ना. आणि जाडा मीठ हा आपल्याकडे शेतात बनलेला आहे, आपल्या शेतातला आहे म्हणजे आपल्या खाडी बनला. टॅमॅटो टाकला पहिला. आता खोबरा तुम्ही लास्टला टाकता का? त्याच्यात कोथिंबीर पण टाकून दे म्हणजे सगळीकडे वास राहील सगळं. भावल्याच्या नंतर मग थोडा 1-2 मिनिटं थांबत नंतर ते खोबरं टाकून. आता ही भाजी भेटत आता 5-10 मिनिटात तयार होईल. खोबरा टाकला त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं. म्हणजे भाजी का ताजी भाजी. ताजी भाजी 5 मिनिटं म्हणजे ती तयार होईल भाजी. मुंबईला कशी ठेवतात ते आपल्याला का माहिती नाही नसणं. तुमचे पडद्यामध्ये वगैरे ठेवत असेल, पण आम्ही आता इकडे ठेवता वेळेस आम्ही बोक्षीचं जाळं असतं
दर्यातलं समुद्रातला त्या जाळामध्ये बारीक घट्ट जो जाळ असेल त्याच्यामध्ये आम्ही हे लसूण कांदा बटाटा ठेवू शकतो. म्हणजे चारी बाजूने तो शेप राहतो, म्हणजे लागत नाही, खराब नाही होत. खराब नाही होत, हवा लागते. चारी बाजूने तो पुरा फ्रेश राहतो जास्त. म्हणजे गरमीने कसा खराब पण होतो, खराब होतो कांदा गरम. एका पाय दुसरा पण खराब होतो. बरोबर आहे. त्याच्यामुळे हे कसं आहे, याचा चारी बाजूने हवा लागते ना. हवा आपली कशी नॅचरल बेसिकली खेळती आहे. तुमची कशी मुंबईची हवा सगळी गरमी हवा, त्याच्यामुळे तरी ब्लॉक मध्ये जरी तुम्ही चांगल्या स्वच्छ ठिकाणी ठेवले तरी ती गरमच लागणार. आता इकडे चारी बाजूला पण बघितलं तर इकडे सर्व हिरवगार आहे. हिरवगार. त्यांच्याकडे ते स्लॅब टाईप. आपल्याला हा पात्रा आहे ना, हा पात्रा शक्यतो गरम नाही, हा पात्रा थंड राहतो. आता तुम्ही झाकण काढलंय ना इकडे, झाकण काढायचं, थोडंसं पाणी थोडंसं पाणी होतंय ना, थोडं पाणी मारायचं जरा. मग ते हे करायचं. आम्ही नारळ फोडल्याच्या नंतर असं चुलीची पाठीमागे ठेवतो. असं खोबरं चुलीच्या मागे ठेवतं का? म्हणजे तो धकाने तो गरम होतं आणि तो भाजल्याच टाईप होतं. आणि भाजल्याच्या नंतर आपण त्याला वाटणाला घेतो ना, तेव्हा त्याची टेस्ट चांगली नाही आणि आपल्याला परत परत भाजायची पण गरज येत नाही. ह्या खिडक्या जुन्या स्टाईलच्या आहे. त्याच्यामध्ये 4-4 इंच 5-5 इंच अंतर सोडून त्याच्यामध्ये विटांचा गॅप सोडून त्याच्यानंतर विटा लावले. जसं आहे की 4 गाले पाडलेले, 4 गाडक्यामध्ये ती 4 खिडकी बनवली. ही 2x3ची खिडकी आहे. तुला काय आवडतं असं खायला? काय आवडतं? चपाती भाकरी. गोड मध्ये काय आवडतं? आणि असं आपल्या घरच्या बाहेरच्या पदार्थामध्ये तुम्हाला काय आवडतं? समजा बाहेरचं आपण आणतो, मिठाई वगैरे आणतो, अशी मिठाई किंवा असे बाहेरचे काय पदार्थ असतात वेगवेगळे तसे तुम्हाला का? दुधी हलवा, अजून बुंदीचा लाडू, दुधी हलवा, हे सर्व आवडतं तुम्हाला? म्हणजे त्यांच्या लक्षात नसेल, एखाद्याचे हा लक्षात नाही, नाव नसेल, त्यांना ते सांगता नाही. हा गोड वस्तू जी असणारे बाहेर ते सगळी करतात. आता ही भाजी आपली बटाट झाला, त्याच्यामध्ये बटाट पण टाकलेलं आहे. बटाटा शिजला की ते आपण बघू. थोडं शिजायला लागेल ना, बटाट झाला म्हणजे भाजी झाली. आणि व ते परत झाकण देत 5 मिनिटं. आणि गावण्यासाठी आपण ती कढई घेतली ना, ती ही वेगळी घेतली. कावीळ ही घावण्यासाठी. हे घावण्यासाठी का? झाड बघ किती आहे होय आणि वजन बघ किती आहे. पिढ्यासारखी, बिडाचीच आहे. मिराचीच आहे. खूप वजन आहे. हा सगळे मिक्स कर बरं. कलर एवढा एकदम मस्त दिसतोय. आणि घेवड्याचा जास्त करून घेवड्याचा हे आहे ताजेपणा. घेवडा नाही मटार. हा एकदम ताजा ताजा घेवडा. नाहीतर आपण मुंबईची कसं घेवड्याची भाजी एकदम मऊ होते एकदम अशी, आणि त्याचा गाळा होतो. आणि याचे बघ, याचे तुकडे तुकडे पण एकदम ना मस्त आहेत, प्युअर क्वालिटीची एकदम बनवलेली शेतामधली. आता मी थोडीशी टेस्ट करून बघते भाजी, कारण तिला पण हातावरच्या भाकऱ्या वगैरे येतात. इथे सर्वांना त्या हातावरच्या भाकऱ्या आपल्या ह्या इकडे या बोलगावमध्ये सगळ्यांना हाताची भाकरी येते. हा आणि पाहिजे तशी मोठी, पाहिजे तशी बारकी. चपात्या पण भाजतील, भाकऱ्या पण भाजतील, सगळं करते. आणि आमच्या गावात बरेच मोठे मोठे ऑर्डरचे कुक पण चव एकदम मस्त, लय भारी झाली भाजी. तुम्ही पण चाकून बघा. बघा आणि तुम्ही पण बघा. मी खातो, मी राहिलेली सगळी खाऊन कशी ती बघून घेऊ. गरम आहे. आणि कंद पण लागले ते गावठी येते. हे काय? कंदमुळे आपले डेटी होतो, डेटीची भाजी त्याची येते. आणि हे कारांदे, हे कारांदे गोडे. हे कारांदे मोठे पण असतात ना, मोठे पण असतात. आणि हा कोंब, ते कोंबकर हे जमिनीमध्ये असतात, जमिनीमध्ये रताळ्यासारखे. हे उपासाला वगैरे खायला चांगले. त्या सगळ्या भरणे भरले, पाहिजे ते घेऊन जा तुम्हाला. जे चवली आता बघा एवढे सर्व आपल्या भरण्या भरले आहेत. हे बघा ब्रँड किती आहे ते बघा. चवली, लाल चवली, कोनेटा वगैरे, हे तुरडा. आणि हे सगळं पिकवलेलं आहे शेतातलं. गावठी आहे ती, विकत येतील पण ते गावठी आहेत. आता तुम्हाला कोणकोणते पाहिजे ते सांगा, जर आपण डब्बे घेऊन येऊया. आज आपल्याला हिने भाजी बनवून दाखवली, एकदम मस्त छान, टेस्टी पण छान झाली आहे. हो खूप चांगली लागत होती ती भाजी. आणि इकडे बघता बघता माझी नजर इकडे पडली बघा. आता आपले मुंबईचे केळी बघा कसे असतात, आणि हे केळी बघा, एक खाल्लं 2 खाल्ले म्हणजे दिवसभर जेवायला नको. जेवायला काम आहे. आणि साला सकट खावतो म्हणजे आता आणखी टेस्ट. म्हणजे साला सकट खाऊ शकतो मी साला सकट खाऊ शकतो केला, मी असं खात नाही. तुम्हाला वाटलं मी साला सकट खाऊन दाखवतोय. बापरे बाप. केळ्याच्या सालीचे किती पदार्थ दाखवतात. मला केळ्याच्या सालीची घराची गरज नाही. हा जो औषधी आहे ना आणि उपयोगी आहे तो सालावर गेम आहे सगळा. सालावरच आहे.
झाडाचा पण सालावर गेम आहे. झाडाला साल नसली तर झाड जगणार नाही. बरोबर. माणसाला कात्री नसली तर माणूस जगणार नाही. तसंच या साडा जमीन सगळं सगळं खावं लागतं. आणि इकडे कोंबडी बघा. एक केला का बोला. हे मी खाऊ का? पण मी साई सगळं नाही खाऊ शकत. चालतंय ना. आता हा झाला एक घर आणि त्यांनी आपल्याला केया सुद्धा दिल्या खायला. आणि इथे आपण परत आलोय आपल्या घरी. आता कोणती स्पेशल रेसिपी बनवतोय? मटण बोकडाचा. बोकडाचा मटण आणला. बोकडाचा मटण आणलाय. त्याला आता हा सुका खोबरा खरवडला. हा सुका खोबरा ना. सुका खोबरा खरवडला 1.5 वाटी. आणि कांदे. आणि हा कांदा आता परतवाला त्याच्यावर टाकणार. हा कांदा आहे का? हा पण कांदा चुलीत भाजलाय. चुलीत भाजला. चुलीत भाजून घेतलं. तर गॅसवर पण भाजू शकतो आपण. पण तो सहसा लवकर नाही भाजत. पण चुलीवर खाणी भाजतो. चुलीत टाकलेला राखाडीत. कोंबड्या पण आल्या आतमध्ये. आणि त्याचा कांदा भाजते. कांदा भाजून टाका. हे वाटण्यासाठी कोथिंबीर वरून पण टाकायची थोडीशी आणि अशी पण टाकायची. बारीक करून ठेवायची. वाटण्यात पण टाकायची. नाही थोडी काढून ठेवा. या बाबा. या बाबा. ही मिक्सरला टाका. ह्याच्यात टाकायची. आता कांदा परतून घेतला. कांदा परतवला काही खोबरा भाजला त्याच्यात. बोकड पण गावठी आहे. आता देशी वगैरे नाही काही घाटावरचं नाही. गावठी बोकड. गावठी एकदम प्युअर. गावठी पाळलेला घरी. घरी पाळलेला. आणि तो लसूण साले सगळं तो बारीक करायचा. साई सगळं वापरता ना. सारे सगळं वापरायचं कारण त्याला मग ते त्याला वास असतं ना. असं टाकू येईल. ते वाटणात टाकलं तुम्ही. आणि तिकडे कांदा भाजून आता तुम्ही खोबरा भाजता. आता ह्याला काही 1.5 वाटी मी खोबरा घेतला. पण आता हा वाटण भरपूर झाला तर सगळं नाही टाकायचं. मग ती जास्त ग्रेव्ही होईल ना. बरोबर. बाहेर गेला की सगळं वाटण भरपूर झाला तरी चालेल. बरोबर. काकरीप्रमाणेच बी पाहिजे. आता मिक्सरला लावते हा वाटण. हा मिक्सरला लावतोय ना. माझी काही गरजच नाही आहे. त्या आजी कुठे गेलेत? आजी व बाहेर आहेत. तिकडे चूल. ते मटण याच्यावर मटण ठेवताय ना. हो म्हणजे चुलीवरचा अजून टेस्ट वाढायची त्याची. बोकडाचं गावठी मटण. अरे वा. गावठी आपण घरगुती पालतो ना. असं देशावरचा नाही. पेंट बिन खालेला नाही. काप केला सगळा परतवाचा आहे ना. बारीक केला. जो मटण घेता वेळेस जो लाल मटण असतं तो घ्यायचा नाही कधी. असं मटण असेल तर घ्यायचं. लाल मटण तो फालतू मटण असतं. आणि तो पाटच असतं किंवा बकरीच असतं. बोकडात हा मासा मटण असतं. तुम्ही लाल बघितल्यावर अरे हा चांगला बोकडा असं नको देऊ कधी. एकदम आपल्याला खायला आता काय काय मच्छी बघा. आपली मच्छी असते ना तिला कलर मारतात मच्छीला पण. म्हणजे आदल्या दिवसाची मच्छी असली ना काय ते आपल्याला दिवसासाठी फळासाठी कलर मारतात. बोंबील घेतो ना त्या बोंबलाला कलर मारतात. आणि आतमध्ये वाटणचं काम चालू आहे ना. वाटण झाला. आता हे काय करताय तुम्ही? कांदे. कांदा टाकते तिकडे थोडा फोडणीला. कांदा पण टाकता वेळेस प्रमाणात टाकायला लागतो. नाही तर मग तो गोड होतं. हो जास्त कांदा झाला की. जास्त लागला तर आपलं मटण गोड होईल. त्याला टेस्ट जाईल. आता हे तेल टाकताय. लसूण टाका. कांदा टाका त्याच्यात. असं ताप होईल. मग ते उकळलं येतो मग बोलवतो. आता हा तेजपत्ता घातला. आता ह्याच्यामध्ये टाकताना तेजपत्ता टाकतो थोडंसं. दालचिनीची पानं असतात. दालचिनीची पानं. आणि त्याला लागणार आपण चिरपूर दालचिनी लवंग जे असते धना हे सगळं मिक्स असतं. टाका. हे सगळं मिक्स केलं.
ते पूर्ण जे गरम मसाला आपला सर्व असतं ते सर्व आपण असा म्हणजे हा गरम मसाला बारीक करतो ना आपण, हा ते आपण अख्खा टाकतोय. असा अख्खा टाकायचा. चल आता अजून थोडीशी चव वाढणार आहे आता आपली. आता मम्मीचा पण हात लागला त्याला. ते पण त्यांनी दिलं माझ्या हातात म्हणून हा जरा डवळायला सांगितलं. थोडा फोडणीला टाकते, थोडा मसाला, ते कडक असतात. हे मसाला टाकला तर ह्याच्यात थोडेसे ते आता 2 चमचे मसाला मसाला टाकला. टाकला आणि नंतर उकळी आली ना का आपण वाटण आणि मीठ टाकायचं. नंतर आता हळद टाकली. थोडा त्याला परतवलं वाटून टाकलं. थोडंसं वाटून हा वाटण टाकलं का तुम्ही? थोडं परतवायचं नॉर्मल टाकलं. आता हे फोडणीचा भाग तयार झाला आणि ह्याच्यावर सगळा गेम आहे, त्याच्यावर गेम नाही. आता बघा हे इकडे एकदम चांगला सुगंध सुटला याचा आता. हा. म्हणजे खावायच्या आधी खाऊसा वाटते असा लागला. तयार व्हायच्या आधी खाऊसा वाटते असा. बरोबर. म्हणजे वास बघून आणि ते मटेरियल बघून. हो आपण हे आता याच्यामध्ये ते झालं तयार तर ते टाकलं पूर्ण. एकदम चुलीवरचं बोकडाचं मटण. आता कमेंट मध्ये सांगा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय ते. म्हणजे ज्याला वास जाईल त्याला सगळ्यांना. इथे जवळचा त्यांच्या पहिलाच सुटलाय. साधा तरी पण मी तांबट नाही टाकलं याच्यात. आठवड्यातून तांबट मी नाही टाकलं. आता बटाट टाकले नंतर थोडे दिवसांनी बटाट टाकले ना. हा आता त्याला पण पाणी लावून बटाट्याची टेस्ट असते. नंतर बटाटा मटण आणलं ना तर बटाटा टाकलं. हा म्हणजे मटण थोडं शिजल्याच्या नंतर तू बटाटा टाकणार ना? बटाटा वाटण वाटण आणि बटाटा नंतर टाकणार आहे. मीठ हा चवीनुसार मीठ नंतर टाकायचं. नंतर टाकणार. हा. आता बघ हे करता करता त्याला तंदुरी सारखी पण येते, टेस्ट येते. आग त्याला वरून खालून लागतो. हो दिसतो किती केलंय. त्याच्यावर जास्त नको ते टोपाच्या ते काला पडल ते सगळ्यावर. फक्त मटण काढलं नाही नाही ताट ताट पाहिजे. चारी बाजून धक लागला नाही तो लगेच होतं तयार. तुम्ही तुमच्या बोलण्यावरून फेमस होणार आहे आता. आपली कशी चुली शिजू लागते तेवढी घ्यायचा नाही लागत. नाही लागत गॅस. गॅसचा गॅस कसा मधीच मोजतात. लागतो, मधीच लागतो. पाणीचा भात हे आता घातला नवीन तर टाकली. गॅसवर नाही होत. पहिले आणलेली फुटली, ते दुसरी पण आहे तयार, दुसरी तयार चूल. पण हे नवीन आणून बसवली. आता आपण इकडे चुलीवर मटण शिजायला ठेवलंय. गॅसपेक्षा जास्त इकडे आणि लवकर आपलं मटण शिजेल बघा. आणि त्याला आग बघा सर्व साईडवरून लागते त्याला आग. सगळी चारी बाजूशी हो आणि इकडे आपलं मटण जास्त लवकर शिजेल ना गॅसपेक्षा. लवकर. गॅसपेक्षा भाजी तर गटाटाला लागला. हो आवाज यायला लागला आता त्याच्यात. येते ना आवाज. हो मग एवढा गॅसवर नाही आपल्या आवाज येत. आपल्याला बटाटा टाकायचं इकडे. मटणात ना. हा, बटाटा टाकायचं. चला आता हे बटाटा टाकायचं. आणि तू काय करते इकडे? हे आपलं नाही असं डबा उघडा होता ना. हा तुम्ही आता वाटण टाकताय ना. बटाटा टाकायचं. ते वाटणामध्ये काय काय घेतलं? असे तुम्ही किती चमचे वाटण टाकले? हे 2 चमचे टाकले ना. हा. मोठे चमचे. 2. आणि आपले कच्चे बटाटे 2 घेतले ना. पहिले हा सगळे कच्चा बटाटो पण साल काढलेला नाही. साली सगळं आहे, हा. हो साई सकट. मटणात साले सगळंच लागतं टाकायला. नाही तिथे तुम्ही साडेसकट सकाळी साडेसकट खायचं. हा बघा आता हा मीठ टाकतो. हे जाडा मीठ आहे हा. जाडा मीठ आहे. आपले खाडीत पिकणारा मीठ हे आहे. पण खाडीत पिकणार आहे. खारे पायनो मीठ बोलतात त्याला. पायनो पायनं. पायनू. पायनं म्हणजे कुठल्या गाडीची वाहतुकीचं नाही, आपण शेतात स्वतःवर जाऊन आणलेलं आहे. पायानी दावून आणलेला असं म्हणून पायनू का? पायनो. म्हणजे त्यांच्या खाडीतला शेतामध्ये स्वतः ते- खारा पाणी लावायचे. खारी पाण्याचा बनवलेला. असं शेतीत पाणी येतं ना आमच्या खारी ते सुकतं मे महिन्यात हा. आणि त्याचा मीठ तयार होतं. तो हा पाणी ऋषीचा उपास असतो त्याला पायनो मीठ वापरतात. हे मीठ वापरतात. हं. पांढरं. हो थोडं टाका पाणी. बस बस चवीनुसार मीठ टाकलं. हा आता हे मटण शिजलंय पण बटाटा शिजेपर्यंत आता शिजवायचं आहे. हं. बटाटा शिजला मटण आणि वाटण टाकलेला भजला ना. बोकडाचं मटण असतं ना, तो एक आवताला शिजतो, म्हणजे एक गाठाला शिजतो. आणि तुमच्या बकरीचं असं पाठीचं असं तर त्याला अर्धा तास शिजवला तरी तो शिजला. नाही, बकरीचं मटण कडक असतं. आणि मग चावताना ते डोळ्यात किती शिजवलं, तोंडाला किती हा कसा तुम्ही आता नुसतं एक थोडी खाली तोंडात आला गिरगिरा कधी पण मुंबईला खाताना त्याला सगळं साला सगळं त्याला खाऊ. माझं नाव सांगितलं आयुर्वेदिक आहे. पण तिथं मला थोडी लोक असतील. अजून ते के तसेच ठेवलंय मी. आता मटण झालं की झालं ना आपलं. झाला भात पण झाला तयार. हा. आता आपल्या इकडे बोकडाचं मटण बनवून एकदम रेडी आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. आणि ह्याच्या अगोदर आता ह्यांच्याकडे तर आपण गेलेलो रेसिपी बघायला. घेवड्याची भाजी बनवली तर तिकडे मी जराशी टेस्ट केली पण तिने मला इथे घरी घेऊन आली. बघा घेवड्याच्या भाजी बरोबर काय काय फ्री भेटलं बघा. घेवड्याची भाजी, पापड, कढी, ताकाची कढी आहे ना.
एवढं खाणार पापड आहे. तर आम्ही कसं जाणार मुंबईला बरं एवढं खाऊ. पापड, वडे, भाजी, पापड 2 कढी. हे उडदाचे पापड असतात आणि हे तांदळाचे पापड असतात. आणि तुम्ही सर्वात आधी सांगा आपलं हे कसं बनलं हे एकदम. एक नंबर 1 नंबर. तुम्ही स्वतः खा म्हणजे समजेल तुम्हाला. असं कुठं जेवण म्हणजे तुम्हाला शेतात जेवल्यासारखे ते शेतात घरात पण जेवल्यासारखं, जेवतात हा. आहे. कारण हा. सवय असं कुठं झालेली आहे तुम्हाला- ना. म्हणजे आपण शेतात समजा तुमचा घोटण्यापर्यंत पाणी असतं ना गुडघ्यापर्यंत. बांधावर जेवतो. बांधा. मग बांधावर तुम्ही बसून किंवा खाली बसून असं उभ्याने जेवता ना. शेतामध्ये खाली बसणंच है नाही ना? पाण्यामुळे. हा बसायला नाही मग भेटत. त्यांना ती सवय झालेली ते घरात पण घाई घाईमध्ये असं जेवतात. आता तुम्ही सांगा आपलं तुम्ही बनवलेलं एवढं चांगलं कसं वाटतं तुम्हाला खायला. कसं झालंय ते. मला तर लई भारी झालंय वाटतं. रोजच्या पेक्षा पण चांगलं रोजच्या झालं. पेक्षा पण भारी. एकदम भारी झालं ना. मग त्याला म्हणजे कशी आपल्या युट्यूबची अजून टेस्ट वाटली. रोजच्या पेक्षा चांगलं झालं आम्ही म्हणजे तर सांगता पण तुम्ही खाऊन बघा त्याचं. हो आता बघा हे माझं इकडे ताट रेडी आहे. असं तुम्ही किती काय खाऊ शकता एका टायमाला. 1 किलो 1 डझन. केले 1 डझन 2 डझन खाऊ 60 साई सगळं 2 डझन. पैज मार. म्हणजे मी ऐकलं पण होतं की तुम्ही पैज लावलेली 2 डझन खायची. पैज मारली तर 2 डझन खाईल. आणि असंच खायचं असेल तुम्हाला 1-2 शॅम्पलसाठी खाऊन दाखवू. साली सकट. 60. बापरे. आता तुम्ही किती खाल 3 डझन. काय नाही. नाही, मला एकच संपलं. आता आपण टेस्ट करून बघूया कशी झाली आपली एकदम रेसिपी. एकदम असली बकऱ्याचं हा, तुम्ही मटण. वडा हे खा, वडे खा. आणि ते कढी गाजर आणि मम्मी तिकडे वडे, भाजी, पापड, कढी सगळं खाते. कढी ब्रँड वेगवेगळा ब्रँड. आणि मटण एकदमच भारी झालं. एकदम जाम भारी झालं. भारी म्हणजे तो हाय नॅशनलला वरती नेटवर दिसणार आहे ना. म्हणजे युट्यूबची टेस्ट आली बोलतात. युट्यूबला दिसल्यामुळे आता आणखीन taste त्याला वाढते. आता आम्ही इकडे बनवली आणि तुम्ही इकडे सर्व माणसं एवढ्या आवडीने बघता त्यामुळे त्याची टेस्ट अजून इकडे डबल झाली. हा, डबल झाली. कारण का ते सगळ्या लोकांना दिसण्यासाठी त्याची टेबल आपोआप वाढत जाते. हा एकदम टेस्ट लई मटण भारी आले. लय भारी झाले. बोकडाचं मटण मस्त आहे. चुलीवर पण बनवलं. आणि बोकड गावठी कापा लावला ना त्याला आणि त्यातला आणला.